विद्यार्थी मित्रांनो, मॉरल इंग्लिश गुरु या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत। आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत ऑब्जेक्टिव टाइप्स क्वेश्चन्स, आणि सर्वप्रथम आपण पाहूया वर्ग 12वीचा 4.2 टू सर्व विथ लव या एक्स्ट्रॅक्टवरील काही प्रश्नोत्तरे, जे राहणार आहे ऑब्जेक्टिव टाइप्स। आणि जर आपण या ठिकाणी नवीन असाल आणि आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा। चला तर पाहूया प्रश्न क्रमांक पहिला। या पाठाचे नरेटर कोण आहे? हु इज द नरेटर ऑफ द एक्स्ट्रॅक्ट? या ठिकाणी ऑप्शन आहे रिकी ब्रेथवेट, मिस फिलिप्स, डेन हॅम आणि मिस जोसेफ। तर आपल्याला या चारपैकी एक ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। आंसर आहे रिकी ब्रेथवेट। आता पाहूया क्वेश्चन नंबर 2। हाफ इयरली रिपोर्ट ऑफ स्टुडंट्स कौन्सिल हा कधी ऑर्गनाइज केला होता दरवर्षीप्रमाणे? जानेवारी 15, जानेवारी 26, ऑगस्ट 15, नोव्हेंबर 15। आंसर आहे नोव्हेंबर 15। क्वेश्चन नंबर 3। टीचर पॅनलमध्ये कोण मेंबर नव्हतं? मिस्टर फ्लोरियन, मिस्टर वेस्टन, मिसेस डेल इव्हान्स आणि मिस फिलिप्स। या चारपैकी त्या पॅनलमध्ये कोण नव्हतं? आन्सर आहे मिस्टर फ्लोरियन। पुढचा प्रश्न आहे हु आर द सिनियर स्टुडंट्स? सिनियर स्टुडंट्स कोणते होते जे हेडमास्टर मिस्टर फ्लोरियन यांच्या बाजूला बसले होते स्टेजवर? पॉटर अँड डेनहॅम, मिस जोसेफ अँड मिस फिलिप्स, मिस जोसेफ अँड डेनहॅम, डेनहॅम अँड फर्नमॅन। आन्सर आहे मिस जोसेफ अँड डेनहॅम। पुढचा प्रश्न आहे त्या प्रोग्राममध्ये, म्हणजे जो हाफ इयरली स्टुडंट्स कौन्सिलचा प्रोग्राम होता, त्या प्रोग्रामच्या दरम्यान कॉमिक रिलीफ आणण्याचा प्रयत्न कोणी केला? सॅपियानोने, मिस डेअरने, मिस डॉडने किंवा फर्नमॅनने? आन्सर आहे फर्नमॅन। पुढचा प्रश्न हु ॲड्रेस द स्कूल असेंब्ली? स्कूल असेंब्लीला कोणी ॲड्रेस केलं आणि तो जो प्रोग्राम होता स्टुडंट कौन्सिलचा तो क्लोजसुद्धा कोणी केला? हेडमास्टर मिस्टर फ्लोरियन यांनी, डेनहॅमने, मिस जोसेफने की मिस फिलिप्सने? म्हणजे त्या कार्यक्रमाचं संबोधन आणि त्या कार्यक्रमाचा शेवट कोणी केला? आन्सर आहे हेडमास्टर मिस्टर फ्लोरियन यांनी। हु क्रिटिसाइज ऑन पीटी सेईंग इट यूजलेस अँड वेस्ट ऑफ टाईम? पीटी हा विषय यूजलेस आहे आणि शाळेमध्ये तो शिकवणे म्हणजे वेस्ट ऑफ टाईम आहे, असं कोणाचं मत होतं? नरेटरचं, हेडमास्टरचं, टीचर्स पॅनल यांचं किंवा डेनहॅमचं? कोणाचं मत होतं की शाळेमध्ये पीटी हा विषय शिकवणे यूजलेस आहे? तर हे मत होतं डेनहॅमचं, त्याने क्रिटिसाइज केलं होतं। पुढचा प्रश्न व्हाय अकॉर्डिंग टू मिस फिलिप्स पीटी वॉज अन इम्पॉर्टंट सब्जेक्ट फॉर ऑल? पीटी हा सर्वांसाठी इम्पॉर्टंट सब्जेक्ट होता अकॉर्डिंग टू मिस फिलिप्स का? ॲज अ रूल ऑफ एज्युकेशन, एज्युकेशनचा एक नियम म्हणून, इट वॉज अ मेंटल एक्झरसाइज, मानसिक एक्झरसाइज म्हणून, इट गिव्ज फिजिकल फिटनेस, त्यामुळे फिजिकल फिटनेस मिळते म्हणून, इट इज इम्पॉर्टंट ॲज ॲन एंटरटेनमेंट किंवा एक एंटरटेनमेंट म्हणून? बघूया याचं उत्तर। तर उत्तर आहे इट वॉज अ मेंटल एक्झरसाइज। क्वेश्चन नंबर 9। हाऊ कॅन वी से नरेटर हॅज ब्रॉड क्रुशियल चेंज इन हिज स्टुडंट्स? नरेटरने त्याच्या विद्यार्थ्यांमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असे बदल घडून आणले होते, असे आपण कसे काय म्हणू शकतो, कशावरून म्हणू शकतो? स्टुडंट्स शोड कर्टसी, पोलाइटनेस अँड कॉन्फिडन्स, कारण त्याच्या विद्यार्थ्यांनी सौजन्य दाखवलं, नम्रता दाखवली, आत्मविश्वास दाखवला म्हणून। ते बिहेव्ह रूडली
कारण ते अतिशय रूडली बिहेव करत होते म्हणून. नरेटर टॉलरेटेड अ लॉट, नरेटरला फार सहन करावं लागलं म्हणून. स्टुडंट्स मॉक्ड ॲट नरेटर शोविंग रेसियल डिस्क्रिमिनेशन. नरेटरचे विद्यार्थी त्यांना मॉक करायचे, चिडवायचे रेसियल डिस्क्रिमिनेशनच्या मुद्द्यावरून. पाहूया याचं उत्तर. तर ॲन्सर आहे, स्टुडंट शोड कर्टसी पोलाइटनेस कॉन्फिडन्स. विद्यार्थ्यांनी आत्मविश्वास दाखवला, सौजन्य आणि नम्रता दाखवली म्हणून. क्वेश्चन नंबर 10. हू प्रूव्ड टू बी द बेस्ट इन फॉर्म ऑफ द थ्री टीचर्स. त्या टीचरच्या पॅनलमध्ये तीन टीचर्स होते आणि त्या तीन टीचर्समध्ये मी बेस्ट इन फॉर्म आहे, मला सर्वात चांगली माहिती आहे, असं कोणी स्वतःला सिद्ध केलं? मिस्टर वेस्टन, मिसेस डेल इव्हान्स, मिस फिलिप्स किंवा मिस जोसेफ. डेनहॅम याच्या क्रिटिसिझमनंतर एका टीचरने त्याला उत्तर दिलं होतं, त्याच टीचरचं नाव या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. पाहूया याचं उत्तर. आणि ते नाव आहे मिस फिलिप्स. पुढचा प्रश्न. डीड डेनहॅम ॲक्सेप्ट हिज डिफीट अँड ॲग्री विथ मिस फिलिप्स ॲन्सर फॉर पीटी. काय डेनहॅमने त्याची हार स्वीकार केली आणि मिस फिलिप यांनी जे काही ॲन्सर दिलं त्यावर त्याचं समाधान झालं, तो त्यांच्या मताशी सहमत होता काय? प्रश्न डीडने विचारलेला आहे, त्यामुळे निश्चितच याचं उत्तर आपल्याला येस किंवा नो असंच द्यावं लागेल. ऑप्शन आहे येस, नो, नॉट शुअर. ही अंडरस्टूड द इम्पॉर्टन्स ऑफ पीटी इन स्कूल एज्युकेशन. म्हणजे त्याला पीटीचं महत्त्व समजलं होतं, असं एक चौथं ऑप्शन या ठिकाणी दिलं आहे. परंतु प्रश्नच आपण डीडने विचारलेला आहे, त्यामुळे याचं ॲन्सर येस किंवा नो, उत्तर आहे येस. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.